मजेदार बालगोष्टी भाग 2 ही पुस्तके अमेझॉनवर अवेलेबल आहेत. या व्हिडिओत मी सॅम्पल दाखवले आहे. या पुस्तकात 2 गोष्टी आहेत, बेडूकुडी आणि बबलूची जंगल भेट. गोष्टी इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेत लिहिलेल्या आहेत. बेडूकुडी या मजेदार गोष्टीत तुम्ही बेडूक आणि माकड या 2 टीममधील सॉकरच्या मॅचबद्दल ऐकणार आहात. सकाळची वेळ होती. कोवळं ऊन पडलं होतं. 7 बेडूक सॉकर गेमसाठी तयारी करत होते. त्यांना टेन्शन आलं होतं कारण त्यांची मॅच माकड टीम या शहरातील सर्वात चांगल्या टीम बरोबर होती. बेडकाने त्यांचे युनिफॉर्म घातले. ते निळ्या रंगाचे होते आणि त्यावर काळे ठिपके होते. मग ते बाहेर मैदानात गेले. मैदान आयताकृती होते. माकड टीम मैदानाच्या दुसऱ्या बाजूला उभी होती. त्यांचे युनिफॉर्म लाल रंगाचे असून त्यावर पिवळे पट्टे होते. माकडांना आपण जिंकणार अशी खात्री असल्याने ते खुश होते. शेवटी कोण जिंकले आणि कसे ते कळून घेण्यासाठी पुस्तक वाचा. या गोष्टीचा फोकस आहे डिरेक्शनल वर्ड्स. ससा जंगलात हरवतो आणि तिथून तो कसा बाहेर पडतो याबद्दल वाचताना तुम्हाला मराठीमधील डिरेक्शनल शब्द कळतील, जसे की वर, खाली, डावीकडे, उजवीकडे. बबलू एक छोटासा सुंदर ससा होता. तो सतत इकडे तिकडे धावत असे. एका जागेवर बसणे त्याला माहीतच नव्हते. त्याचे घर जंगलाच्या जवळ होते. त्याला जंगल बघायची खूपच इच्छा होती. एक दिवस जेव्हा आई घरात काम करत होती, तेव्हा बबलू तिचा डोळा चुकवून जंगलाकडे निघाला. तिथली उंच हिरवी झाडे, हिरवेगार गवत, त्याच्यावर उडणारी रंगीबेरंगी फुलपाखरे आणि तलावात पोहणारे मासे बघून बबलू एकदम खुश झाला. तो आनंदाने इकडे तिकडे उड्या मारायला लागला. फुलपाखरांच्या मागे धावायला लागला. त्याला आनंदाने हसू आवरेना. पण मग बबलू हरवला. तो घरी कसा परत आला हे वाचण्यासाठी तुम्ही हे पुस्तक अमेझॉनवर रेंट करू शकता किंवा विकत घेऊ शकता. थँक यू.